हा रो आहे. रो म्हणजे लाल पाला आपण किंवा लाल माठ मुंबईत म्हणतात. ती छोटी छोटी जेव्हा नुकतं जमिनीत बी घातल्यानंतर उगवून येतं त्याला रो म्हणतात. जशी छोटी मेथी तसंच हा लाल छोटी पाल्याची भाजी त्याला आमच्या इकडे रो म्हणतात. आता मी ही रोवाची भाजी करणार आहे. हा रो मी पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेणार आहे 5-6 वेळा. धुवून झाल्यानंतर निथळत ठेवणार. मग तो चिरणार. बारीक चिरला म्हणजे विळीवर चिरतात, कोण सुरीवर चिरतात, मी विळीवर चिरते. आणि ती चिरल्यानंतर त्या रोवासाठी लागणारं रोवाच्या भाजीसाठी लागणारं साहित्य ही मसूर आहे. ते ही छोटी वाटी आहे, मसाल्याची वाटी किंवा मिसळणीचा डबा म्हणतो ते वाटीतली. ही छोटी आपण भिजत घालणार आहोत मसूर, कारण जास्त मसूरीचा हे येताना रोवाचं भाजीचं कळायला हवं. ही मसूर भिजत घालणार आहे. त्यासाठी लागणार आहे खोबरं भाजणीला. म्हणजेच आपण अर्धी वाटी नारळाची त्यातली थोडा कमी घेऊन ही खोबरं म्हणजे हा मोठा बोट चमचा 5 ते 6, हळद पूड, मिरची पूड 1.5 चमचा, 1.5 बोट चमचा, हाच बोट चमचा, ही भाजका मालवणी मसाला म्हणजे भाजलेला मसाला हा 2.5 चमचे, धणे, चिंच, चवीपुरतं मीठ, गूळ, भाजणी करण्यासाठी चिरलेला हा उभा कांदा, मध्यम आकाराच्या कांद्यातला मी हा पाऊण कांदा घेतलेला आहे उभा. हे बारीक चिरलेला कांदा म्हणजे एक कांदा बारीक चिरलेला आहे. त्यातला हा कांदा मी आत रो शिजत टाकणार, म्हणजे रो आणि मसूर, तेव्हा हा कांदा आत टाकणार. नंतर भाजणीसाठी लागणारं 3 ते 4 पाकळ्या आलं, 5-6 पाकळ्या लसूण, मिरी 5-6, 2 लवंग, भाजणीला उभा कांदा आणि हे भाजणीचं जसं मी पालकच्या भाजीत भाजणी करते मी दाखवलं सेम भाजणी तीच पद्धत. भाजणीसाठी ही कढई ठेवलेली आहे मी. भाजणी पहिली करते. तिथे रो मी धुतलेलं आहे. हे 2 ते 3 चमचे मी हे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं अगदी तापलं. आपण तेल तापलं की नाही हे बघण्यासाठी हे जर असं तेल तापलेलं आहे. तेल तापलेलं आहे तर आपण हे आलं, लसूण, काळी मिरी, लवंगा, 2च लवंगा, जास्त नाही कारण भाजणीत सगळं असतं, धणे हे घ्यायचं. आणि हा उभा कांदा लगेचच टाकायचा कारण ते सगळं जास्त भाजलं जातं नाही. ती लवंग, कांदा आणि भाजलं जास्त गेलं की कडवट लागतं. आता हे कांदा लालूस झाला की मग खोबरं टाकायचं आहे. हा बघा, हा कांदा असा लालूस झालेला आहे, म्हणजे गुलबी सर असा झालेला आहे. आणि आता कारण आपण खोबरं घातल्यावर सुद्धा परत तो कांदा तसा भाजतोच, म्हणूनच आपण आता खोबरंच म्हणजे खवलेलं चून, नारळाचं खवलेलं हे चून हे आपण ह्यात घालणार आहोत. आणि आता हे चांगलं चॉकलेटी रंगावर भाजणार आहोत. ह्याला भाजणी असं म्हणतात. ही रोवाची मी भाजणीची भाजी करते. भाजणी घालून म्हणजे थोडक्यात मटण आपण कसं वाटून घालून करतो किंवा चिकन, किंवा मी पालकची भाजी माझ्या एक ह्याला दाखवलेली आहे सेम तशीच, त्यातलाच प्रकार हा म्हणजे रसभाजी थोडक्यात म्हणतात. पण आमच्या इथे हिरवं वाटपाची करतात ती वेगळी आणि ह्याला खोबरं घालून करतात कोकणी पद्धतीत. ह्याला भाजणीची भाजी भाजणी म्हणजे भाजलेला वाटप घातला मी आणि करतो ती. म्हणजे आता तो रोज धुवून झाला, चिरला किंवा तो वेगळा उकडणार मसूर घालून आणि मग हे सगळं करणार आहे, वाटप त्यात घालणार, ते दाखवण्यात येईलच. आता मी ही एका बाजूला भाजणी माझी चाललेली आहे. रो धुवून झालेला आहे, निथळत ठेवलेला आहे आणि मग तो चिरणार आहे. कारण ओला असताना चिरलं की त्याला जास्त पाणी सुटतं पालेभाजीला पटकन. ही बघा, ही माझी भाजणी तयार झाली. खोबरं, कांदा, आलं, लसूण, म्हणजे आलं लसूण प्रमाणात
2 मिरी आणि म्हणे आमच्या भाजका मसाल्यात सगळं असतं. हे अशी चॉकलेटीसर रंगाची भाजलेलं खोबरं तयार झालं. हे वाटायचं मिक्सरमध्ये घालून आणि जेव्हा ती रवाची भाजी पूर्ण होते फोडणीला घातली जाते मसाला आणि त्यानंतर हे घातलं जातं. भाजणी तयार. तो चिरलेला आहे, मगाशी दाखवलेला तो. आता हा मी कुकरला लावणार आहे. हा बटाटा घालते. मगाशी मी गडबडीत बटाटा सांगायला विसरले. ह्याचं साल काढलं, हे या पाण्यात घातल्या. ही मसूर मगाशी जी भिजत घातलेली 2 तास चांगली भिजल्यामुळे ही मसूर अशी बघा अशी व्यवस्थित झाली आहे. ती घालते. मसूर अशी घातलेली आहे. चवीपुरतं हे मीठ घालते आहे आणि पालक शिजताना कांदा लागतो म्हणून हा थोडा कांदा मी ह्याच्यात घालते. म्हणून आता हा पालक नाही, हा आणि हा मी आता घालते. ह्या 3 मोठ्या शिट्या देणार आणि 3 बारीक शिट्या. तो शिजून येणार, मिळून येणार. मिक्सरला आणि लावायची गरज नाही. हे साहित्य आहे. शिजलेला आणि हे साहित्य हे वाटप केलेलं आहे भाजणीचं. उकडलेला हा बटाटा, मिरची पूड, भाजका मसाला, हळद पूड, गूळ, चिंच होती ती ह्या वाटपात घातलेली आहे. चवीपुरतं मीठ आहे, हिंग. आता हे कढईत तेल घातलेलं आहे. तेल घातलं, तेल तापलं, जराशीच मोहरी घालायची. हिंग, थोडा कांदा ह्यात शिजत असताना टाकलेला आहे. आता हा कांदा फोडणीला टाकायचा आहे. जो टोमॅटो दाखवलेला तो बारीक चिरला, तो हा आता जरा कांदा बावला की टोमॅटो फोडणीला घालणार. कांदा हा थोडा बावलेला आहे. आता वर हा बारीक चिरलेला टोमॅटो टाकणार. 1 मिनिट अगदी ठेवायचं. बाजूने जरा तेल सुटलं की मग बटाटा घालायचा, शिजलेला घालायचा. ही आमच्या आजीची पद्धत. त्याच्यात आलं लसूण पेस्ट नाही. हा भाजणीचं असल्यामुळे ह्यात हळद, नाहीतर आम्ही पालेभाजीत हळद घालत नाही. आता झाकण मारून ठेवूया. 1 मिनिट हा टोमॅटो शिजू दे. हा टोमॅटो शिजत आलेला आहे आणि हा घातल्यावर त्याच्याबरोबर हा शिजणारच आहे टोमॅटो. त्याच्यावर ही हळद पूड आहे ही आता घालणार. हा बटाटा तो काल त्यात शिजतानाच बटाटा रवाच्या भाजीत घातल्यामुळे जरासा लालसर दिसतो. वर घातल्यावर जरा अशी रवी मारायची. किंवा स्मॅशर असतो पावभाजी करायचा, तो मारलात तुम्ही तरी चालतं, पण त्याने खूपच मऊ होतं. हे जरा थोडी रवी मारली की मिसळून येतं. हे बघा, हा बटाटा रवात शिजवला तो त्यात पूड करून घातलेला आहे. आता हे पाणी घालायचं. उकळ जरा बाजूने फुटलेली आहे. उकळ फुटल्यानंतर ही मिरची पूड घातली म्हणजे असा तवंग येत नाही. मिरची पूड घातलेली चांगली अशी ढवळली की हा मालवणी म्हणजे भाजका मसाला हा अर्थात आम्ही घरात तयार केलेला. आणि हे चांगलं सगळं उकळलं की मग गूळ आणि वाटप घालायचं.
बघा हे उकळत आलेलं आहे. आता त्यात लगेचच, कारण शिजलेला असतो तो कुकरला लावून चांगल्यापैकी, हे गूळ घालायचं चवीपुरतं. चिंच गूळ घातल्याने आंबट तिखट असं सगळा स्वाद येतो. हे 1-2 मिनटं आता उकळायला द्यायचं आणि मग वाटण घालायचं. आता हे उकळलेलं आहे बघा चांगलं. वा, कलरही खूप छान दिसतोय. मस्त उकळलं आहे. सगळं रवी मारल्यामुळे मिसळून आलेलं आहे. आता थोडं थोडं करून हे वाटप सगळं घालायचं. बघा रवाची भाजी तयार. बघा तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.